अतिरिक्त शिक्षकांना समायोजित करून न घेण्याच्या शाळांवर शिस्तभंगाची कारवाई करणार असल्याची माहिती शिक्षण उपसंचालक वैजनाथ खांडवे यांनी दिली आहे. मागील वर्षी संच मान्यतेप्रमाणे अतिरिक्त शिक्षकांना समायोजन करण्यात आलेल्या सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांना समायोजन करण्यात आलेल्या शाळेत रुजू करून त्यांची नोंद करून संबंधित समायोजित शाळेत वेतन करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु संबंधित खासगी शाळांनी या शिक्षकांना रुजू करून घेण्यास टाळाटाळ केली होती. त्यामुळे विभागातील माध्यमिक जिल्हानिहाय औरंगाबाद 52, जालना 7, परभणी 12, हिंगोली 11, बीड 68 असे एकूण 141, तर प्राथमिक औरंगाबाद 21, जालना 4, परभणी 21, हिंगोली 2, बीड 26 एकूण 74 असे दोन्ही मिळून 215 शिक्षकांची नियुक्ती आणि वेतन अधांतरी होतं. त्याविषयी शिक्षण विभागानं गांभीर्यानं दखल घेत एका परिपत्रकाद्वारे अतिरिक्त शिक्षकांना संबंधित खासगी शाळेत समायोजित करून शाळेनं वेतन देण्याचे आदेश दिलेत. आदेशाचं पालन न केल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कार्यवाही केली जाणार असल्याची माहिती शिक्षण उपसंचालक वैजनाथ खांडवे यांनी दिली आहे.